नमस्ते मित्रांनो, आमच्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। आज आम्ही आमच्या बाप्पांसाठी स्पेशल रसमलाई फ्लेवरचा मोदक केक बनवला आहे, जो बनवायला खूपच सोपा आहे। तुम्हीही याला नक्की ट्राय करून बघा। तर चला मग बघूया कसं बनवतात। सर्वात आधी आपल्या केकच्या बेसला 3 भागांमध्ये अशा प्रकारे कापून घ्यायचं। आता केकची पहिली लेयर घ्यायची, त्यावर रसमलाईचा रस टाकायचा, जेणेकरून आपला केक जो आहे तो ड्राय नाही होणार आणि त्यातून रसमलाईचा मस्त फ्लेवर येईल। आता त्यावर थोडी लाईट येलो कलरची व्हिप क्रीम लावायची। व्हिप क्रीम लावून झाली की त्यावर अशा प्रकारे रसमलाई ठेवून द्यायची। आता त्यावर आपल्या केकची दुसरी लेयर ठेवायची, तिला साईडने थोडी व्हिप क्रीम लावून घ्यायची। पुन्हा एकदा त्यावर रसमलाईचा रस टाकायचा। आता परत व्हिप क्रीम लावून त्यावर ही थोडी रसमलाई ठेवून द्यायची। आता केकची शेवटची आणि फायनल लेयर घ्यायची, तिला अशा प्रकारे उलट करून त्यावर ही रसमलाईचा रस लावून घ्यायचं। आता केकची शेवटची लेयर अशा प्रकारे ठेवून द्यायची। आपल्या केकला मस्त व्हिप क्रीमने कव्हर करून घ्यायचं। हे बघा, आपला केक जो आहे हा व्हिप क्रीमने कव्हर झालेला आहे। आता त्याला मस्त मोदकचा शेप देऊया। आता आपल्या केकला अशा प्रकारे काठच्या मदतीने मस्त फायनल शेप देऊन द्यायचा। हे बघा, आपला केक जो आहे हा मस्त शेपमध्ये आलेला आहे। आता अशा प्रकारे काट्या चमच्याच्या मदतीने आपल्या केकला मोदकचा लुक द्यायचा। हे बघा, आपल्या केकला फायनल मोदकचा लुक आलेला आहे। आता मोदकच्या नोझलने आपल्या केकच्या साईडला अशा प्रकारे डिझाईन करून घ्यायची। हे बघा, आपला केक जो आहे हा फायनल लुकसाठी तयार झालेला आहे। आपल्या केकवर बारीक केलेला बदाम आणि पिस्ता लावून द्यायचा। तुम्ही त्याच्यावर गुलाबाच्या पाकळ्या सुद्धा लावू शकता। वाव, हे बघा, आपला केक जो आहे हा तयार झालेला आहे। खूपच सुंदर दिसत आहे इथे। तुम्हीही या केकला नक्की ट्राय करून बघा आणि आम्हाला सांगा की हा कसा झाला। जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर हिला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला नका विसरू। थँक्यू।